ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स, नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 43. भारताच्या नवराष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांचा विजयोत्सव तळेरे येथे भारतीय जनता पार्टीतर्फे तालुकाध्यक्ष संतोष कानडे व माजी सभापती दिलीप तळेकर यांच्या नेतृत्वाखाली जल्लोषात साजरा करण्यात आलाय. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी राजेश माळवदे, राजेश जाधव, उदय बारसकर, भरत चव्हाण, दिनेश मुद्रस, दीपक नांदलस्कर, मयुरेश लिंगाय, चिन्मय तळेकर, अविनाश तळेकर, इतर कार्यकर्ते उपस्थित होते. तर पाहूयात यावेळीची दृश्य. भारताच्या इतिहासातील सर्वात आजचा दिवस हा आनंदी दिवस, कारण आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी जो आदिवासी समाजाला बहुमान मिळवून दिलेला आहे, त्या बहुमानाचा जल्लोष आज या ठिकाणी कणकवली ग्रामीण मंडळामध्ये आम्ही साजरा करत आहोत. द्रौपदीजी मुर्मू ज्या दिवशी त्यांनी फॉर्म भरला त्या दिवशी त्या निवडून आल्या असं सर्व जनमत कौल सांगत होता आणि त्याच पद्धतीने झालं. अतिशय बहुमताने त्या भारताच्या 15व्या राष्ट्रपती म्हणून बहुमताने निवडून आलेले आहेत. आणि मी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय नड्डा साहेब, त्याचप्रमाणे मोदी साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, देवेंद्रजी फडणवीस, आमचे कोकणचे नेते आदरणीय राणे साहेब, आमचे लाडके आमदार आदरणीय नितेशजी राणे साहेब, या सर्वांच्याच माध्यमातून या ठिकाणी आम्हा कार्यकर्त्यांना एक जल्लोष करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल द्रौपदीताई मुर्मू राष्ट्रपती यांना पुढील वाटचालीसाठी आमच्या कणकवली ग्रामीणतर्फे आम्ही शुभेच्छा देत आहोत आणि त्यांची कारकीर्द अतिशय बहरत जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. द्रौपदीजी मुर्मू यांचा विजय असो. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.